आज जे शुगरकेन फॅक्टरी जे गोव्यामध्ये जे आंदोलनाला उठले त्याचा तुमचा सपोर्ट कसा काय असणार? यामध्ये फार मोठ्या दूरदृष्टीने भाऊसाहेबांनी ही कारखानदारी गोव्यामध्ये सुरू केली आणि आज दुर्दैवाने ती बंद पडत आहे. हे वर्तमानपत्रात समजल्यानंतरच आज धरणे आंदोलनाला मी आलेलो आहोत. आता आमची भूमिका एवढीच आहे की देशाला इथेनॉलची गरज आहे, साखरेची गरज आहे आणि गोव्यामध्ये ऊस उत्पादकही भरपूर आहेत. त्यामुळं हा कारखाना चालू झाला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. गावोगाव फिरून आम्ही गोव्यातील जनतेला हा कारखाना कसा आवश्यक आहे हे पटवून देऊ आणि केवळ गोव्यातल्या नाही तर संबंध देशभरच्या शेतकरी संघटना, मी सिफाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे. आम्ही गरज पडल्यास महाराष्ट्रातील नाही तर देशातील सगळे शेतकरी या गोमंतक ऊस उत्पादक लोकांच्या शेतकऱ्यांच्या मागे उभे करू, पण हा कारखाना सुरू केल्याशिवाय सोडणार नाही ही आमची भूमिका आहे. तुम्ही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना वगैरे भेटणार आहात का हा विषय घेऊन? या विषयामध्ये आत्ताच मी विचारलं की मी भेटायला तयार आहे, तुम्ही जरा वेळ घ्या. ते आज नाही होणार तर मग आज आम्ही यांना बोलू प्रशासकांना आणि वेळ मिळेल तर नक्की येऊ. मी मग त्यांना द्यावा लागेल वेळ, अन्यथा आम्ही घुसून घेऊ. काय लक्षात घ्या की आमची पद्धत असते एकदा मागून मागायचं, देत नसेल तर मग हिसकावून घ्यायचं. तुम्ही पाहतात GNH.